एका भयान रात्रीला वडसपन पडलं मन त्यातच गडलं कळकळच्या मानसा फुलावरती काढलं। नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल आज पद्धतीची व्हिडिओ आहे ती आपण काइनमास्टरमधून एडिटिंग करणार आहोत। तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये काइनमास्टरचे लिंक दिलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। नाहीतर माझा टेलिग्राम ग्रुप आहे, तिथं तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल देत असून तुम्हाला फ्रीमध्ये वॉटरमार्क काइनमास्टर आहे ते तुम्हाला भेटून जाईल। मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघितल्या पद्धती आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निमित्त आपण बॅनर व्हिडिओ आहे ती एडिटिंग केली आहे। बघू शकता अशा पद्धतीची व्हिडिओ आहे ती आज आपण काइनमास्टरमधून एडिटिंग करणार। मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करा। मित्रांनो, चला जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आहे ती सुरू करूया। काइनमास्टरला ओपन केल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मधला रेस आहे 9:16 त्याच्यावर क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला एक त्यांचा ॲड करायचा। आपल्याला ॲड केल्यानंतर त्याची ती लेअर आहे ती वाढून घ्यायची। वाढवल्यानंतर लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला टेक्स्ट PNG आहे ते ॲड करायची। अशा पद्धतीने वाढवल्यानंतर त्याची ती साईज आहे अशा पद्धतीने ठेवायची। ठेवल्यानंतर त्याची ती लेअर आहे ती अशा पद्धतीने सेट करायची। सेट केल्यानंतर त्याला इल्युमिनेशन द्यायचे पॉप म्हणून। बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं मोर मीडियावरती क्लिक करून अशा फोटो आहे तो ॲड करायचे अशा पद्धतीने बघू शकता। आणि त्याला इल्युमिनेशन देऊन टाकायचे। त्याला इल्युमिनेशन आहे ते साईड राईट म्हणून देऊन टाकायचे। तो साईड राईट दिल्यानंतर आपल्याला लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला त्यांचा फोटो आहे अशा पद्धतीने ॲड करायचे। ॲड केल्यानंतर थोडं पद्धतीने सेट करायचं आहे। बघू शकता अशा पद्धतीने ती लेअर आहे ती वाढवायची। वाढवल्यानंतर त्याला इल्युमिनेशन द्यायचे मित्रांनो साईड अप म्हणून। दिल्यानंतर डबल आपलं थोडंसं मोहरा घेऊन डबल लेअरवरती क्लिक करून आहे त्या पद्धतीने अशा पद्धतीने ॲड करायची। ॲड केल्यानंतर त्याची लेअर आहे ती अशी वाढवायची। वाढवल्यानंतर त्याला इल्युमिनेशनचे फीड नाही तर पॉप म्हणून दिल्यानंतर डबल लेअरवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपल्याला एक PNG आहे तो ॲड करायची। ॲड केल्यानंतर बेडिंगवरती जाऊन त्याला स्क्रीन करून घ्यायचे। स्क्रीन केल्यानंतर अशा पद्धतीने सेट करायचे। सेट केल्यानंतर त्याला इल्युमिनेशन द्यायचे फीड म्हणून। तो फीड केल्यानंतर त्याला एक डुप्लिकेट करून घ्यायचा भावांनो। डुप्लिकेट आहे तो आपल्याला सेंड टू बॅक करून घ्यायचा आहे। सेंड टू बॅक करून घ्यायचे मित्रांनो। सेंड टू बॅक केल्यानंतर लेअरवरती मीडियावरती क्लिक करून आपल्याला चक्र आहे ते ॲड करायचे। ॲड केल्यानंतर त्याची साईज आहे ती थोडी कमी करून घ्यायची। बघू शकता अशा पद्धतीने साईज कमी केल्यानंतर त्याला अशा पद्धतीने 40च्या आयकॉनवरती क्लिक करून आपल्याला अशा पद्धतीने रोटेट करायचे। अशा पद्धतीने तुम्ही जितका वेळ करशाल ते तेवढे वेळ फिरत राहाल। बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने आहे। बघू शकता मित्रांनो, तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो। मित्रांनो, त्याला इल्युमिनेशन देऊन टाकायचे पॉप नाही ते फीड म्हणून। शक्यतो त्याला पॉप देऊन टाका। दिल्यानंतर लेअरवरती मीडियावरती क्लिक करायचे। आपल्याला तो त्यांचा फोटो आहे तो ॲड करायचा अशा पद्धतीने। ॲड केल्यानंतर त्याची ती लेअर आहे ती अशा पद्धतीने वाढून घ्यायची। वाढवल्यानंतर त्याला इल्युमिनेशन द्यायचे साईड अप म्हणून। दिल्यानंतर ओके करून घ्यायचे। ओके केल्यानंतर लेअरवरती क्लिक करायचे, मीडियावरती क्लिक करायचे। केल्यानंतर आपल्याला त्यांच्या ती नावाचा टेक्स्ट आहे ती ॲड करायची। अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर आपल्याला त्याची साईज आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर त्याच्याला इल्युमिनेशन साईड राईट म्हणून द्यायचे। दिल्यानंतर लेअरवरती क्लिक करून स्विच PNG आहे ती ॲड करायची। अशा पद्धतीने ॲड करायची। थोडंसं तुमच्या पद्धतीने थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचे मित्रांनो। ॲडजस्ट केल्यानंतर त्याला इल्युमिनेशन देऊन टाकायचे मित्रांनो। साईड लेफ्ट म्हणून देऊन टाका। दिल्यानंतर त्याची ती साईज आहे अशा पद्धतीने लेअर आहे ती वाढवून घ्यायची। वाढवल्यानंतर लेअरवरती क्लिक करून आपल्याला एक शॅडो PNG आहे तो ॲड करायचा मित्रांनो।
शॅडो PNG ॲड केल्यानंतर त्याला सेंड टू बेक करून घ्यायचे मित्रांनो. सेंड टू बेक केल्यानंतर आपल्याला त्याची तिथे साईज आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर त्याला त्याचे विग्नेट आहे ते असे एनेबल करायचे. बघू शकता मित्रांनो, लेअरवरती क्लिक करून आपल्या बॉर्डर PNG आहे ती ॲड करायची. केल्यानंतर त्याला फुल स्क्रीन असं करून घ्यायचे मित्रांनो. केल्यानंतर त्याची ती लेअर साईज आहे ती अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर ओके करायचे. नाहीतर तुमच्या चॅनलचा लोगो म्हणा तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर तुमचं नाव असेल तुम्ही ॲड करू शकता. मित्रांनो, आपल्याला फक्त एक शेवटची स्टेप राहिली, तो म्हणजे एक इफेक्ट आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. व्हिडिओ आहे मित्रांनो, आपल्याला ती ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायचे. फुल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला वेडिंगवरती जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन केल्यानंतर आपल्याला ह्याला मध्ये थोडंसं कट द्यायचं मित्रांनो, जास्त नाही, थोडं कट द्यायचे मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने कट द्यायचे. मित्रांनो, तुम्ही पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा. चला मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीने द्यायचे. मित्रांनो, तुम्हाला थोडी मध्ये ते थोडेसे ॲडजस्ट करून घ्यायचे तुमच्या पद्धतीने. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला थोडं हा व्हिडिओ आहे ती प्ले करून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, आपल्या फक्त एक आहे ते साऊंड म्हणजे व्हिडिओ आहे ती आपल्याला ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायची मित्रांनो. त्याला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं. तुमच्याकडे पण व्हिडिओ असेल तर त्याला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचं आहे. ऑडिओ केल्यानंतर ती व्हिडिओ आहे ती डिलीट करून घ्यायची. डिलीट केल्यानंतर आपण तुम्हाला थोडीशी प्ले करून दाखवतो मित्रांनो. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, नाही तर तुम्हाला ह्याची थोडी साईज कमी वाटली असेल तुम्ही अशा पद्धतीने 2 बोटाने थोडीशी वाढवून घेऊ शकता. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने बघू शकता मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे ती एडिटिंग करून झाली. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, या व्हिडिओला आहे ते आपण एक्सपोर्ट करून घ्यायचे. वरती आयकॉन दिसत आहे त्याच्यावर क्लिक करून आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचे. तुमची म्हणजे तुम्हाला त्याचं ते वाढवायचे असेल आपल्याला म्हणजे क्वालिटी अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. वाढवल्यानंतर आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचे. मित्रांनो, तुम्हाला एक्सपोर्ट करण्यात काही प्रॉब्लेम होत असेल तर त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही आजची व्हिडिओ आहे ती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपलं म्हणजे 5 KB आहे ते लवकरच कंप्लीट होणार आहे. मित्रांनो, प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल प्लीज सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, पुढचे व्हिडिओ आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. To the highways, till my shadow turns to sun rays, and